तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये। आजचा व्हिडिओ आपण एलिफंटा केव्स विषयी जाणून घेणार आहोत। तर एलिफंटा गुफा कुठे आहेत, एलिफंटा गुफा कधी बनवण्यात आल्या, एलिफंटा गुफेचं क्षेत्रफळ, एलिफंटा गुफा का प्रसिद्ध आहे, या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत। भारतातील प्रमुख ऐतिहासिक आणि महत्त्वाचे पर्यटन स्थळांपैकी एक असलेल्या या भव्य गुफा दोन वेगवेगळ्या धर्मामध्ये विभागल्या गेल्या आहेत। तर मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्याने पुढील व्हिडिओजचे तुम्हाला सहज नोटिफिकेशन मिळून जाईल। नमस्कार मित्रमंडळी, थेट स्वागत आहे तुमचं गेटवे ऑफ इंडियावरून। तुम्ही माझ्या पाठी पाहू शकत असाल ताज हॉटेल आहे। तर आजचा व्हिडिओचा विषय तुम्हाला टायटलवरून कळलाच असेल। आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत एलिफंटा केव्स, जे की आपल्याला गेटवेवरून एक फेरी पकडून आपल्याला एलिफंटाला व्हिजिट करायला लागतं। आम्ही ट्रेनने आलो CST पर्यंत आणि त्यानंतर तिथून 116 नंबर बस पकडली आणि गेटवेला आलो। तर आता इथून आम्हाला फेरीची तिकीट देखील काढायची आहे। तर तिकीटची काय आता अंदाज नाही किती रेट चालू आहेत। तर मग तिकीट काढणार फेरीची आणि डिरेक्टली आम्ही जाणार आहोत फेरीतून एलिफंटा आयलंडला आणि तिथे आपण एक्सप्लोअर करणार आहोत एलिफंटा केव्स। तर वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला। लेट्स गो। मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून सकाळी सुमारे 10:30 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली। गेटवे ऑफ इंडिया हे असं एक ठिकाण आहे जेथून आपल्याला घरापुरी अथवा एलिफंटा लेण्यांना जाण्यासाठी फेरी उपलब्ध होणार होती। प्रति व्यक्ती 200 रुपये अशी तिकीट काढून आम्ही फेरीने प्रवासाला सुरुवात केली। कमीत कमी 1 ते 1.5 वर्षानंतर आम्ही बोटीतून प्रवास करत होतो। त्याआधी जो आम्ही प्रवास केला होता तो आम्ही अलिबागला जेव्हा व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो होतो त्या दरम्यान। दिवस होते हिवाळ्याचे, पण यावर्षी थंडी मात्र कुठे दडी मारूनच लपली असावी असे वाटू लागले, कारण की थंडीच्या महिन्यात देखील आम्हाला प्रचंड उन्हाचा त्रास जाणवू लागला होता। चारी बाजूला समुद्र व त्यामध्ये आमचीच एक नौका व अजून अशा काही नौका होत्या ज्या काही तेल काढण्यासाठी व अथवा काही इम्पोर्ट एक्सपोर्ट इकडून तिकडे करणाऱ्या नौका देखील आम्हाला पाहायला भेटल्या। अथांग पसरलेला समुद्र व त्यामध्ये सुटलेला सोसाट्याचा वारा मी अनुभवण्यासाठी बोटीच्या किनाऱ्यावरती उभा राहिलो व अनेक बोटी देखील मला पाहायला भेटत होत्या। त्यामध्ये जणू 1 तास कधी निघून गेला हे आम्हालाच कळले नाही। वीकेंड न पकडता आठवड्यातील मधला वारच आम्ही पकडला होता, त्यामुळे आम्हाला गर्दी भेटण्याची शक्यता ही खूप कमी होती। पाहता पाहता 1 तास कधी निघून गेला आम्हालाच समजले नाही व आम्ही येऊन पोचलो एलिफंटा आयलंडला। आता येथूनच चालू होणार होता आमचा प्रवास एलिफंटा गुफा एक्सप्लोअर करण्याचा। ह्याच बोटमध्ये आता आपण प्रवास करून आलेलो आहोत एलिफंटा जेटीला आणि आता आपल्याला ह्या रूटने जायचं आहे एलिफंटा केव्हसाठी। तर चला मग। तर आता आपण आलेलो आहोत एलिफंटा जेटीला। आपण गेटवेवरून बोट पकडलेली आणि ती बोट आपल्याला सरळ आता घेऊन आली एलिफंटा जेटीला। आणि इथे तुम्ही पाठी पाहू शकतात जी मिनी ट्रेन आहे, जशी माथेरानला वगैरे मिनी ट्रेन आहे नेरळ थ्रू जायला, तशी इथे पण मिनी ट्रेन आहे आणि हे तिकीट काउंटर आहे। तर इथून तिकीट काढून आपण हे ट्रॅक तुम्ही पाहू शकत असाल। तर ह्या ट्रॅकवरूनच मिनी ट्रेन आपल्याला जायला भेटते। बट आपलं बॅड लक आहे की आपण आलो आहे आणि मिनी ट्रेन आत्ताच 5 मिनटापूर्वी गेली आहे। तर मग ती कधी रिटर्न येईल ते काय आयडिया नाही, लोक थांबले आहेत। बट आता आपण चालतच जाणार आहोत। तर चला फॉलो करा, एक्सप्लोअर करूया आपण। हीच एलिफंटा जेटी आहे आणि हाच तो ट्रॅक आहे। इथून आता आपल्याला असं सरळ किलोमीटरभर तरी रस्ता असेल हा। तर सरळ आता जसा ट्रॅक गेला आहे तसं आपण चालत जाणार आहोत। सायली फोटोज वगैरे काढते आजूबाजूला। हाय सायलीचं एक नवीन नाव ठेवले, स्माइली, कारण की प्रत्येक वेळेला तिला काय बोलताना वगैरे स्माईलच येते बघा। आत्ता पण तिचं स्माईलच चालू आहे। तर ऊन पण खूप आहे, खरचा महिना असला तरी बट ऊन तर खूप आहे, ह्युमिडिटी। 12 वाजले दुपारचे आणि आजूबाजूला पाणीच पाणी आणि हा एक फक्त ब्रिज टाईपच एक असं आहे
त्याच्यावरून आपल्याला स्ट्रेट आता जायचं आहे एलिफंटा केव्ज एक्सप्लोअर करायला. आत्ताच माझ्या पाठी तुम्ही पाहिली असेल टॉय ट्रेन जी आहे ती रिटर्न गेली, बट आता आम्ही अर्ध्या रस्त्यात चालून आलो आहे आणि ते लोक तिथून घेऊन येणार आहेत पब्लिकला. तर आता आपण अर्ध्या रस्त्यात आलो आहे, तर मग पूर्ण रस्ता आता आपण चालूनच एक्सप्लोअर करूया. तर एलिफंटा जेट्टीवरून चालताना असे मध्येच अनेक स्टॉल्स लागतात जिथे आपल्याला खाण्यापिण्याची वगैरे किंवा टोपी गॉगल वगैरे त्याची सोय केलेली आहे. जे काय प्राईज असेल ते देऊन घ्यायला लागतं. मोस्टली इथे टुरिझमवरतीच सगळं चालतं, तर मग हे इकडेचेच स्थानिक लोक आहेत ते लोकच दुकान वगैरे टाकतात. तर मग जे MRP आहे त्याच्यापेक्षा थोडं एक्स्ट्रा प्राईज असतं, कारण की त्याच्यावरतीच त्यांचा उदरनिर्वाह असतो. आणि इकडून ते लोक कुठे जॉबला पण मुंबई साईडला वगैरे जाणं त्यांना डिफिकल्ट आहे. प्लीज कीप युअर एलिफंटा क्लीन, जे की MTDCनी बोर्ड लावलेलं आहे महाराष्ट्र टुरिझमवाल्यांनी. पण स्वच्छता आपले लोक खूप एक्स्ट्रा बोलतात ना, ते काय ओव्हर स्मार्ट. स्वच्छताच्या नावाखाली इथे बरंच काय काय जसे आपल्यासारखे टुरिस्ट येतात तर आपणच ते स्वच्छता बाळगणं फार गरजेचं आहे. बऱ्यापैकी स्वच्छता आहे, बट काय काय चॉकलेटचे रॅपर, परत वेफर वगैरे त्याचे रॅपर्स वगैरे तर पडलेले आहेतच रस्त्यात. तुम्ही पण कुठे पण अशा टुरिस्ट जागेवरती किंवा कुठे पण याल तर स्वच्छ भारत अभियान जे की आपल्या मोदीजींनी चालू केलं त्याचा भान राखूनच कचरा वगैरे टाकायच्या आधी विचार करावा. तर हाच तो ड्रॉप पॉईंट आहे. इथे आपल्याला मिनी ट्रेन किंवा टॉय ट्रेनने आपण आलो तर इथे हे लास्ट आहे, म्हणजे एकच स्टॉप आहे. तर इथे ती सोडते ट्रेन आणि 10 रुपीज ट्रेनची तिकीट आहे. तर तुम्हाला यायचं असेल ट्रेननी तर तुम्ही 10 रुपयाची तिकीट काढून येऊ शकता. आम्ही पण येणार होतो, बट आम्ही मध्ये आलो आणि ट्रेन आम्हाला मध्येच भेटली, तर आम्ही ऑलरेडी लेट झालेलो. तर आता आपण जाऊया. आजूबाजूला तुम्ही स्टॉल्स देखील पाहू शकत असाल. बरेच स्टॉल्स आहेत खाय पियायचे, व तुम्हाला काय टोपी गॉगल गिअर जे काय घ्यायचे असेल ते सगळं तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल. तर हा समोर एक आहे, हा चेकपोस्ट आहे. इकडनं एंट्री आहे घरापुरी, म्हणजे जे की एलिफंटा केव्ज आहे त्याला घरापुरी केव्ज देखील बोललं जातं. इकडच्या ग्रामपंचायतची एंट्री आहे ही. 5 रुपये पर पर्सन आहे. तर आता आपण 5 रुपयाची तिकीट काढून आतमध्ये जाणार आहोत. तर जरा पुढे आल्यावरती आपल्याला इथून पायऱ्या चालू होतात आणि ह्या पायऱ्या आपल्याला सरळ वर केव्जजवळ घेऊन जातात. तर टोटल 120 पायऱ्याच आहेत. तर आता आपण पायऱ्या चालायला सुरुवात करूया. तुम्ही पण चला. जर तुमच्याबरोबर कोण म्हातारे किंवा वृद्ध लोक असतील तर त्यांच्यासाठी असं चेअर आहेत जे की ते लोक खांद्यावर उचलून घेऊन जाणार, कारण की सगळ्यांना चढणं पॉसिबल होत नसतं. एक 50-60 एज नंतर त्याची गरज लागू शकते. जर तुमच्यावर कोण वृद्ध येत असेल तर त्याची पण इथे सोय होऊन जाईल प्रॉपर. आणि अशा ह्या 120 पायऱ्याच आहेत. तर आता चालत जाऊया आपण पुढे पुढे. तर आता पायऱ्यात चढून आम्ही आलेलो आहोत वर आणि हेच मेन एंट्री आहे एलिफंटा केव्जची. इथे पण 40 रुपीज तिकीट हे पाठी पाहू शकत असाल. आमचं हे तिकीट घर आहे. इथे आम्ही 40 रुपीज पर पर्सन तिकीट काढली आहे आणि आता परत फिरून आपल्याला जायचं आहे पाठी. तिकडे पाहू शकत असाल तिकडेच आहेत एलिफंटा केव्ज. तर चला मग आपण आता जाऊया एलिफंटा केव्ज पाहायला. एलिफंटा लेणी भारताच्या महाराष्ट्र राज्यातील मुंबई शहरापासून 11 किलोमीटर अंतरापासून घरापुरी बेटवर आहे. 1987 मध्ये एलिफंटा लेणी युनेस्कोच्या जागतिक वारसा संस्थानाच्या यादीत समाविष्ट करण्यात आली आहे. घरापुरीची लेणी हे एलिफंटा लेणीचे पहिले नाव होते. इसवी सन 5व्या ते 7व्या शतकात या लेणींचे बहुतेक मंदिर भगवान शंकराला समर्पित होते. एलिफंटा लेणी 2 विभागांमध्ये विभागली गेली आहे. त्यापैकी पहिल्यामध्ये हिंदू धर्माशी संबंधित 5 लेणी आहेत आणि दुसऱ्यामध्ये बौद्ध धर्माशी 2 लेणी आहेत. या लेण्यांची मूर्ती 5व्या आणि 8व्या शतकादरम्यान तयार केली गेली होती. तथापि त्याबद्दल भिन्न दृष्टिकोन देखील आहेत. मौर्य राजवंश, चालुक्य, शिलाहार, यादव घराणे, अहमदाबादचे मुस्लिम सम्राट, पोर्तुगीज, मराठी आणि शेवटी ब्रिटिशांनी राज्य केलेली हे बेट त्याचा इतिहास प्रतिबिंबित करत आहे.
व्हिडिओ नाही. हे तर प्रत्येक वेळेतच झालं की जेव्हा कुठे व्हिडिओ बनवायला जातो तर कोण नाही कोण प्रत्येक वेळेला अडवण्यासाठी येतोच. त्याचंच हे आता तुम्ही काही उदाहरण पाहिलं असेलच. ते म्हणतात ना, कोणतंही चांगलं काम करावं तर त्यामध्ये अडथळे येतातच. त्याचप्रमाणे हे होतं. पण ठीक आहे, आता आपण आपल्या व्हिडिओला पुन्हा कंटिन्यू करूया. ही आतमध्ये आहे ती शंकराची पिंड आहे. तर ही पुरातन काळात शंकराची पिंड इथे त्या लोकांनी, जे लोक इथे राहत होते त्या लोकांनी त्याची स्थापना करून एक मंदिरासारखं पूजेसाठी बनवलेलं. बरंच असे आपल्याला स्कल्पचर दिसतील जे की खूप जीर्ण अवस्थेत आहेत आणि बरेच वर्ष झाल्या कारणाने ते जे कोरीव काम आहे ते एकदम अगदी ढसाळ झालेलं आहे. एलिफेंटा हे महाभारत काळात पांडवांनी निवासस्थान म्हणून बांधले होते असे मानले जाते. पोर्तुगीजांनी या लेण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात हत्तीचे शिल्प शोधून काढली आणि या क्षेत्राला एलिफेंटा असे नाव दिले. बाणासूर हा भगवान शिवाचा राक्षस भक्त असून तो या लेण्यांमध्ये वास्तव्यास होता असे लोकांचे कथेनुसार सांगितलेले मनोगत आहेत. तर इथे समोर तुम्ही पाहू शकत असाल काहीतरी स्कल्पचर एक आहे, बट काय आहे आणि त्याचा इतिहास काय इथे कुठलं बोर्ड पण लावलेला नाही सांगणारा. तर हे देखील एक काहीतरी चिन्ह असू शकतं किंवा काहीतरी पिलर वगैरे इथे असू शकतो पुरातन काळामध्ये. तर उन्हातून तुम्ही केव्ज फिरून थकला असाल तर इथे बसून देखील आराम करण्यासाठी आहे. बरेच लोक इथे बसलेले आहेत, माकडे देखील आहेत आणि खाली चटई चादर जे काय आहे ते मांडे घालून बसलेले आहेत. तर आता आपण आलो ह्या दिशेने. एंट्री गेट पण इथेच आहे आणि इथेच त्या केव्ज एक्सप्लोअर केल्या आणि आता आपण जाणार आहोत ह्या दिशेने. तर इथे पुढे काय आहे ते आता आपल्याला पुढे गेल्यावरच कळेल. तर चला एक्सप्लोअर करूया अजून. तर इथे आता आपल्याला केव नंबर 2 दिसलेला आहे. तर आता आपण जाऊन पाहूया. लहान मंडळी आहे, बरेच सगळे ग्रुपने आलेले आहेत वाटतं, लहान लहान पोरं. आणि ती माझ्यामध्ये टाकी आहे, तो टाकीच आहे. आणि या साईडला देखील एक टाकी आहे, ती पाहूया आपण आता. तर पाण्याच्या जेवढ्या पण टाक्याज आहेत त्या सगळ्या इंटरकनेक्टेडच असतात, जेणेकरून कुठल्या पण केव्जमधून पाणी सहज उपलब्ध होईल. आणि हे घरांसारखं खिडक्या, दरवाजे. तर हे आहे केव्ज नंबर 3. हे केव्ज नंबर 4 आहेत माझ्या मते. 3 केव्ज आतापर्यंत आपण पाहून झालो आणि ऑलमोस्ट आतमधून सगळं सेम आहे. इकडे पण एक कार्विंग दिसतं आहे, बट ते आता कार्विंगची दुरावस्था झालेली आहे. आणि इथे आतमध्ये शंकराची पिंडी आहे, तुम्ही पाहू शकत असाल. तर आता मी शूज घातलेत म्हणून आतमध्ये जात नाही, पण प्रॉपर शंकराचीच पिंड आहे आणि इथे पुरातन लोक पूजा करत असतील त्या पिंडीची. इथे एक वेगळी गोष्ट मला पाहायला भेटली म्हणून तुम्हाला पण दाखवा अशी वाटली. हे झाड आहे कट केलेलं आणि त्याच्यातच हे एक झाड उगलेलं आहे. म्हणजे हे जे आतमध्ये इथून त्याचं मूळ आलेलं आहे आणि झाडातच झाड उगवलेलं आहे. मी तसं पहिल्यांदाच पाहिलं आहे. आता या साईडनी जाऊया, बघूया लोक जातात इथे. 4 तर आतापर्यंत केव्स पाहिले आपण.
माकडं इथे खूप आहेत. हा माझ्या मते लास्ट केव असेल आणि इकडे माकडं खूप आहेत. जर तुम्ही येत असाल तर खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा तुमचे मोबाईल वगैरे जरा जपूनच, कारण की माकडं सरळ खेचून घेतात येऊन हातातले. एकदम पुढे आता आम्ही चालत आलो आणि या साईडला रस्ता संपतो आहे, म्हणजे पुढे काय नाही आहे, भिंत आहे. आणि इथे आहे 5th केव्ज, लास्ट केव्ज आहे ते. इथून तर आम्हाला दिसतंय की पाईप टाकून बंद केलेलं आहे, पण आता पुढे जाऊन पाहूया आपण काय ते. माझा मोबाईल होता विवो. किती वर्ष झालं ते याला? पूर्ण प्रॉपर वरून डोंगर आहे आणि डोंगराच्या आत ही गुहा. ते पाईप टाकून ठेवलेत, माझ्या मते बंद असेल ही गुहा. आतमध्ये जायला कोणाला परमिशन नाही आहे. आणि पुढे तुम्ही पाहू शकत असाल या पाईपमुळे पुढे तर जाऊ नाही शकत आपण, इथूनच जे आहे ते पाहू शकतो. आणि समोरच इथे लास्ट केव्सच्या इथे आपल्याला खायला पियायला आतमध्ये स्टॉल, आतमध्ये म्हणजे ते लोक बाहेरूनच विकतात, बट आतमधल्या साईडला विकतात. असं आतमध्ये तर इथे केव्सच्या इथे कुठे स्टॉल्स नाही आहेत खाण्यापिण्यासाठी, पण येताना बरेच आहेत खाण्यापिण्याचे स्टॉल्स वगैरे. इथे एलिफंटा केव्सबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे, जी काय गुगलवरती वगैरे पण आपल्याला इन्फॉर्मेशन भेटून जाईल. तिन्ही भाषेत आहे, हिंदी, इंग्लिश, मराठी. आणि हे फर्स्ट केव्ज, आता आपण रिटर्न आलेलो आहोत फर्स्ट केव्सच्या दिशेने. आणि इथे बाजूला कुठला तरी एक हिल आहे, तर मग आता सायली बोलते तो हिल आपण एक्सप्लोअर करूया. तर आता बाहेरच्या दिशेने जातो आहे. ह्या केव्सच्या एंट्री गेटमधून आता आम्ही एक्झिट करणार आहोत. एंट्री गेट एक्झिट गेट एकच आहे, तर आता इथून सोडून आम्ही जाऊन लेफ्टला जाणार आहोत. तर बाहेर जातात तर इथे थोडक्यात आपल्याला इन्फॉर्मेशन वगैरे भेटलेली आहे. हे जे एलिफंटा केव्ज आहेत ते वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून देखील त्याची ख्याती झालेली आहे. आणि इथे थोडक्यात इतिहास देखील दिलेला आहे. तुम्ही जेव्हा याल तेव्हा नक्की वाचा इथला इतिहास. तसंच ह्या साईडला देखील दिलेलं आहे. फोटोज आहेत, त्या फोटोजसोबत सगळा इतिहास आहे. आणि हे पुरातन जे केव्सची म्हणजे आत्ता असे आहेत जीर्ण अवस्थेत, आधी जसे होते ते आता हे ते पुरातन दृश्य आहेत सगळे, फोटोज वगैरे. तर आपण ह्या दिशेने केव्हसाठी इथे आलेलो वरती. इकडे केव्ज आता आपले एक्सप्लोअर करून झालेले आहेत आणि ह्या दिशेने कॅनन हिल आहे. तर आता आपण कॅनन हिल एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबत.